हॅलो फ्रेंड, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज आपण पाहणार आहोत अष्टविनायक भाग 4, चौथ्या भागामध्ये अष्टविनायक पट्टी राहिलेली आहे आपली. आपण आता या पॉइंटला 1 2 3 4 राऊंड झालेले आहे डिझाईनचे आपले. आणि फ्रेंड, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुमचा पुढील व्हिडिओ चुकला जाणार नाही. वन टू थ्री फोर राऊंड पर्यंत आपण आलेलो आहोत. आणि आपल्याला पुढे 1 2 3 4 5 6 7 राऊंड पर्यंत ही जी स्टेप आहे स्वस्तिकची, तिथून पुढे 4च्या पुढे 7 1 2 3 4 1 2 3 4च्या पुढे 3 राऊंड असेच टाकायचे आहे. जशी स्टेप आहे तशी टाकायची आहे या पॉइंट पर्यंत. आणि नंतर पुढे बदलायची आहे आपल्याला स्टेप. तर या ठिकाणी आता आपला हा 1 2 3 4 5 राऊंड आहे. 5 राऊंडला ही उलण घ्यायची आहे. आणि हे पहा फ्रेंड, आत्ता आपण 5 राऊंडमध्ये आहोत डिझाईन 1 2 3 4 आणि 5 राऊंडला या पॉईंटपासून स्टार्ट करायचं आहे आपल्याला. हा जो ग्रीन शेड आहे तो या पॉइंट पर्यंत घ्यायचा आहे. हे जे स्वस्तिकची डिझाईन आहे या पॉइंट पर्यंत जशी आहे तशी टाकायची आहे. टाकून घेऊयात आपण, नंतर पुढे जाऊयात. दोन्ही लुक मधून घ्यायचं आहे बॅक फ्रंट. डबल क्रोशे टाकायचे आहेत या पॉइंटला. आत्ता आपण जी स्वस्तिकची डिझाईन आहे ती कंप्लीट करून घेऊयात या पॉइंट पर्यंत. नंतर विनायकचा क मध्ये या पॉइंट पर्यंत येऊयात. आणि नंतर हा क चा पॉइंट आहे, क मध्ये आल्यानंतर पुढचं बघूयात. या पॉइंटला आपण स्टार्ट केलेला होता 5 राऊंड, तो या पॉइंट पर्यंत आपण आलेलो आहोत. आणि आपल्याला क मध्ये जायचं आहे. क मध्ये हा जो पॉइंट आहे या पॉइंटला ग्रीन शेडची उलण घ्यायची आहे. आपल्याला हे जे 2 पॉइंट आहेत या 2 पॉइंटमध्ये 2 डबल क्रोशे टाकायचे आहेत. या पॉइंटला उलण चेंज करायची आहे. नंतर पुढचे जे 2 पॉइंट आहेत त्या पॉइंटला या शेडचे डबल क्रोशे टाकायचे आहेत. नंतर उलण चेंज करून टाकायची आहे. कचा हा जो पॉइंट आहे, आपण सध्या या पॉइंटला आलेला आहोत. आणि पुढे 2 पॉइंट आहेत पुढे.
तेच रे वय बघितली ना माझी बघितली. या पॉइंटला उलन चेंज करायचे आहे. 3 डबल क्रोशे टाकलेले आहेत आपण या पॉइंटला आणि हा जो पॉइंट आहे या पॉइंटला या उलनचे 2 डबल क्रोशे टाकायचे आहेत आणि नंतर हा जो पॉइंट आहे हा आहे तसाच घ्यायचा आहे. नंतर पुढे हा पॉइंट टाकायचा आहे आपल्याला. हाच पॉइंट टाकायचा आहे या पॉइंटला. आता उलनचा कलर चेंज करायचा आहे. नंतर हा जो पॉइंट टाकलेला आहे आपण हा पॉइंट आहे आणि हा पॉइंट राहिलेला आहे आपला टाकायचा. टाकून घेऊयात. थ्री डबल क्रोशे घ्यायचे आहेत या पॉइंटला. नंतर ग्रीन शेडची उलन घ्यायची आहे. ग्रीन शेडचे 2 टप्पे टाकायचे आहेत या पॉइंटला. 2 डबल क्रोशे टाकायचे आहेत. नंतर आपण य मध्ये आलेलो आहोत आणि य मध्ये उलन चेंज करायचे आहे या पॉइंटला. य मध्ये या ठिकाणी उलन चेंज करायचे आहे आपल्याला या पॉइंटला. याचा हा जो पॉइंट आहे तो हे जे 2 पॉइंट आहेत हे 2 डबल क्रोश आहेत. हे या पॉइंट पर्यंत आपण ग्रीन शेडची उलन टाकायची आहे आपल्याला या पॉइंट पर्यंत. आणि नंतर उलन चेंज करून पुढे
2 डबल क्रोशे टाकलेले आहेत या पॉइंटला. नंतर या पॉइंटला 3 डबल क्रोशे. फ्रेंड, हा जो पॉइंट आहे हा आपला रॉंग झालेला आहे, चुकलेला आहे. डिझाईनचे आपण 5 पॉईंटमध्ये आहोत. 1 2 3 4 5 1 2 3 4 5 6. फ्रेंड, या पॉइंट पासून आपण ग्रीन शेडची उलण टाकलेली आहे, ती आपल्याला या पॉइंट पर्यंत घ्यायची आहे आणि पुढे उलण चेंज करायची आहे. या पॉइंटला हा जो पॉइंट आहे या पॉइंटला आपण 1 डबल क्रोशा टाकलेला आहे. आणखीन 1 डबल क्रोशा वाढवायचा आहे या पॉइंटला. नंतर पुढे ग्रीन शेडची उलण घ्यायची आहे. नंतर पुढची जी टेप आहे ती आहे तशी टाकायची आहे. टाकून घेऊयात. ही जी टेप आहे ती आहे तशी टाकायची आहे या पॉइंट पर्यंत. नंतर पुढचं पुढे बघूयात. फ्रेंड, हा जो विनायक मधला न आहे तो या पॉइंट पर्यंत आपण आलेला आहोत आणि हा जो पॉइंट आहे या ठिकाणी ग्रीन शेडची उलण घेतलेली आहे. जशी आहे तशी टेप टाकलेली आहे. या ठिकाणी आपल्याला 3 डबल क्रोशे टाकायचे आहेत या पॉइंटला. नंतर उलण चेंज करायचे आहे. नंतर पुढे जशी टेप आहे तशी टाकायची आहे या पॉइंटला. दोन्ही लूकमधून घेत आहोत आपण हे. नंतर पुढे उलण चेंज करायचे आहे. नंतर आपण व मध्ये आलेलो आहोत. विनायकच्या व मध्ये या पॉइंटला उलण चेंज करायचे आहे. आणि हा जो पॉइंट आहे वरचा या पॉइंट मध्ये 2 डबल क्रोशे टाकायचे आहेत.
आणि नंतर ग्रीन शेडची उलन घ्यायची आहे या पॉइंटला. सॉरी, या ठिकाणी 1 डबल क्रोशा टाकायचा आहे या शेडचा. नंतर हे पहा, आपण विनायकच्या व मध्ये आहोत आणि या पॉइंटला 1 डबल क्रोशा टाकलेला आहे. आता आपल्याला या पॉइंटला ग्रीन शेडचे डबल क्रोशे टाकायचे आहेत. थ्री डबल क्रोशे टाकलेले आहेत या पॉइंटला ग्रीन शेडचे. या ठिकाणी उलन चेंज करायचे आहे. नंतर पुढे जशी स्टेप आहे तशी टाकायची आहे. टू डबल क्रोशे टाकलेले आहेत आपण या पॉइंटला आणि नंतर ग्रीन शेडची उलन घ्यायची आहे. नंतर पुढे जशी स्टेप आहे तसं टाकायचं आहे. या पॉइंट पर्यंत येऊयात आपण. जशी स्टेप आहे तशी टाकत या पॉइंट पर्यंत. हे पहा फ्रेंड, आपण जशी स्टेप आहे तशी टाकत या पॉइंट पर्यंत आलेला होता आणि या ठिकाणी ग्रीन शेडची उलन घेतलेली आहे. आणि नंतर पुढे आपण अष्टमध्ये आला आहोत आणि या पॉइंटला हे जे पॉइंट आहेत ग्रीन शेडचे जसे आहेत तशी स्टेप टाकायची आहे या पॉइंटला. या पॉइंट पर्यंत येऊयात आपण. हे पहा, आपण त्या पॉइंट पर्यंत आलेलो आहोत आणि या ठिकाणी उलनचा कलर चेंज करायचा आहे. आणि हे जे ट आहे ते जशी स्टेप आहे तसंच टाकायचं आहे. या पॉइंटला उलनचा कलर चेंज करायचा आहे. पुढे जशी स्टेप आहे तसेच या पॉइंट पर्यंत घ्यायची आहे आपल्याला. टाकून घेऊयात या पॉइंट पर्यंत. काय तू जा बरं, जा बरं तू.
हे पहा फ्रेंड, आपण ट मध्ये आहोत आणि या ठिकाणी उलन चेंज केलेली आहे. सॉरी, या ठिकाणी ग्रीन शेडची उलन वापरायची आहे आपल्याला. या ठिकाणी 3 डबल क्रोशे टाकलेले आहेत आणि पुढच्या पॉइंट मध्ये जशी टेप आहे तशीच टाकायची आहे, उलन चेंज करून पुढे. आता आपण अ मध्ये आलेलो आहोत आणि आपला 1 2 3 4 1 2 3 4 5 राऊंड आहे. 5 राऊंड मध्ये हा जो 5 राऊंड आहे तो असाच टाकायचा आहे. जशी टेप आहे तशीच टेप टाकायची आहे या पॉइंटला. उलनचा कलर चेंज करायचा आहे. पहिली जशी टेप आहे तशीच टाकायची आहे. नंतर पुढे ग्रीन शेडची उलन घ्यायची आहे आपल्याला या पॉइंटला. हा जो ग्रीन शेड आहे तो आपल्याला या पॉइंट पर्यंत घ्यायचा आहे, या पॉइंट पर्यंत. नंतर पुढे स्वस्तिकची जशी डिझाईन आहे तशी टाकायची आहे. म्हणजे आपला हा जो राऊंड स्टार्ट झालेला आहे तो या पॉइंटला एंड होईल. पुढे इथून पुढे जशी स्टेप आहे तसंच टाकत जायचं आहे, बदल करायचा नाहीये. करून घेऊयात आपण त्या पॉइंट पर्यंत स्वस्तिकच्या डिझाईनच्या. हा आपला अ चा पॉइंट झालेला आहे आणि आता आपला स्वस्तिकचा पॉइंट सुरू होईल. या पॉइंट पासून जशी स्टेप आहे त्याप्रमाणे स्टेप टाकत जायचं आहे या पॉइंट पर्यंत. करून घेऊयात फ्रेंड. आपला 5 राऊंड कंप्लीट झालेला आहे या पॉइंटला आणि आपल्याला 6 राऊंड मध्ये जायचं आहे. ते पहा, आपण 6 राऊंड मध्ये आहोत आणि 6 राऊंडला या पॉइंट पासून स्टार्ट करायचं आहे. दोन्ही लूक मधून घेत आहोत आणि स्वस्तिकची जशी टेप आहे तशी टाकायची आहे आपल्याला या पॉइंटला. टाकून घेऊयात आपण, नंतर पुढे जाऊयात. जे स्वस्तिकचं जे आहे या पॉइंट पर्यंत येऊयात. हे पहा फ्रेंड, आता आपण क मध्ये आहोत आणि स्वस्तिकचा पॉइंट या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे आणि आपल्याला क मध्ये हे जे पॉइंट आहे हे आहे तसे टाकायचे आहेत. हे 2 पॉइंट टाकून घेऊयात. नंतर पुढे
पुढे आपल्याला ग्रीन शेडचे टाकायचे आहेत पॉईंट. या पॉईंटपर्यंत ग्रीन शेडचा पॉईंट टाकायचा आहे. या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत करून घेऊयात. फ्रेंड, हा जो कचा पॉईंट आहे तो या पॉईंटपर्यंत आपण आलेला आहोत आणि या ठिकाणी उलन चेंज करायची आहे. आणि हा जो पॉईंट आहे मधला, या ठिकाणी हा पॉईंट काढून टाकायचा आहे आणि या पॉईंटला उलन चेंज करायचे आहे. नंतर हे जे 2 पॉईंट आहेत हे आहेत असे टाकायचे आहेत. दोन्ही लूपमधून डबल क्रोचे टाकायचे आहेत, खांब टाकायचे आहेत आणि नंतर पुढे उलन चेंज करायचे आहे आपल्याला. हा जो टप्पा आपण टाकलेला आहे हा आता इथून पुढे टाकायचा आहे. टाकून घेऊयात. हे पहा, आपला कचा पॉईंट कंप्लीट झालेला आहे अशा प्रकारे. आणि आपल्याला यामध्ये जायचं आहे. यामध्ये हा जो पॉईंट आहे त्याचा टाकायचा आहे तसाच या पॉईंटपर्यंत टाकून घेऊयात. याचा हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत हे 2 पॉईंट सोडायचे आहेत आणि या पॉईंटपर्यंत ग्रीन शेडची उलन घ्यायची आहे. करून घेऊयात आपण. हे पहा फ्रेंड, आपण यामध्ये या पॉईंटपर्यंत डबल क्रोचे टाकलेले आहे ग्रीन शेडचे. आता आपल्याला पुढच्या शेडचा काम करायचं आहे. हे जे 2 पॉईंट आहेत या 2 पॉईंटमध्ये या पॉईंटपासून ते या ठिकाणी आणखीन एक पॉईंट टाकूयात आपण ग्रीन शेडचा. नंतर पुढे हा जो शेड आहे तो या शेडचे 3 पॉईंट टाकायचे आहेत. 3 डबल क्रोशे टाकायचे आहेत आपल्याला. नंतर उलनचा कलर चेंज करायचा आहे. पुढची स्टेप जशी आहे तशी टाकायची आहे. या पॉईंटपर्यंत टाकून घेऊयात. फ्रेंड, आत्ता आपण न मध्ये आलेला आहोत आणि न मध्ये या ठिकाणी उलन चेंज करून हा जो पॉईंट आहे तो जसा आहे तसा टाकायचा आहे. ग्रीन या पॉईंटपर्यंत जसा आहे तसा टाकून घेऊयात आपण हा पॉईंट. आणि नंतर पुढे हा जो शेड आहे हा घ्यायचा आहे आणि हे 2 पॉईंट या ठिकाणी 3 पॉईंट टाकायचे आहेत आपल्याला. 3 डबल क्रोशे टाकायचे आहेत या पॉईंटला. नंतर उलनचा कलर चेंज करून पुढे जायचं आहे. पुढे जशी स्टेप आहे तशी टाकायची आहे. या ठिकाणी उलनचा कलर चेंज करायचा आहे. नंतर
व मध्ये जायचं आहे. व मध्ये या स्टेपपर्यंत आपण येऊयात. वचा हा जो पॉईंट आहे हा 3 पॉईंट आहे आणि जसा आहे तसा टाकायचा आहे वचा पॉईंट, त्यात बदल करायचा नाही आहे. या पॉईंट पर्यंत जसा आहे तसा टाकून घेऊयात आपण हा पॉईंट. वरच्या आपण या पॉईंटला आलेला आहोत आणि या पॉईंटला जसे पॉईंट आहेत तर ते टाकायचे आहेत पुढे. नंतर पुढे पुढचा पॉईंट जसा आहे तसा टाकायचा आहे. नंतर ट मध्ये जायचं आहे आपल्याला. या पॉईंटलाही जसे पॉईंट आहेत तसे टाकत जायचं आहे. या ट पर्यंत या पॉईंट पर्यंत टाकून घेऊया जसं आहे तसंच. हा जो पॉईंट आहे या ठिकाणी आपल्याला हा थ्रेड घ्यायचा आहे. हा जो थ्रेड आहे तो या पॉईंट पर्यंत घ्यायचा आहे. नंतर पुढे आपल्याला आणखीन 2 पॉईंट टाकायचे आहेत. या पॉईंट नंतर ग्रीन शेडची उलन घ्यायची आहे. ग्रीन शेडची उलन या पॉईंट पर्यंत घ्यायची आहे. जशी आहे तशी टेप टाकायची आहे. इथून पुढे टाकून घेऊयात. आत्ता आपण च्या पॉईंट पर्यंत आलेलो आहोत आणि मध्ये जशी टेप आहे तशी टाकायची आहे या पॉईंटला. आणि नंतर या पॉईंटला हा जो पॉईंट आहे हा आपला चा पॉईंट आहे आणि या 1 2 3 4 5 पर्यंत टाकायचं आहे आपल्याला. हे आपल्याला या पॉईंट पर्यंत हा पॉईंट घ्यायचा आहे या उलनचा. नंतर पुढे उलन चेंज करायचे आहे. नंतर पुढची स्वस्तिकची जशी स्टेप आहे तशी टाकत जायचं आहे आपल्याला. आत्ता आपण मध्ये आहोत आणि चा पॉईंट संपत आलेला आहे आणि स्वस्तिकचा पॉईंट सुरू होत आहे या पॉईंटला. या पॉईंटला चा पॉईंट कंप्लीट होत आहे आणि नंतर पुढे स्वस्तिकचा पॉईंट आहे तो जसा आहे तसाच घ्यायचा आहे. आपला 6 राऊंड आहे, 6वा राऊंड आहे.
करून घेऊयात आपण हे. फ्रेंड, या ठिकाणी आपला 6th राऊंड कंप्लीट झालेला आहे. 1 2 3 4 5 6. फ्रेंड, या भागात एवढं शक्य आहे. इथून पुढच्या भागात पाहूयात. तोपर्यंत बाय. थँक्यू.